हे गाईज, गुड मॉर्निंग अँड वेलकम बॅक टू अवर न्यू व्हिडिओ. सो आज आपण बेसिक्स बघणार आहोत स्केचिंगच्या, ड्रॉइंगच्या किंवा ॲज अ बिगिनर तुम्ही बेसिक्स काय प्रॅक्टिसेस केली पाहिजे किंवा काय ड्रॉ केलं पाहिजे हे मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. एंडला मी असे 5 बेसिक प्रॅक्टिसेस सांगणार आहे जे तुम्ही इझिली करू शकता जेव्हा तुम्ही ड्रॉइंग स्टार्ट करता त्याच्या आधी. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज बघायला भेटतील. तर चला स्टार्ट करूयात आपण आपल्या बेसिक्स ड्रॉइंगला. सो नंबर 1, स्ट्रेट लाईन, हॉरिझॉन्टल लाईन अँड क्रॉस लाईन्स आपण बघणार आहोत. सो इथे मी फर्स्ट ब्लँक पेपर घेतला आहे आणि तुम्ही कुठलाही पेपर घ्या, पण रफ घ्या. सो सुरुवात आपण स्ट्रेट लाईन्सपासून करणार आहोत. बिकॉज स्ट्रेट लाईनपासून सुरुवात केल्याने आपलं ह्या हँडचं इम्प्रूव्हमेंट, आपल्या हँडची फ्लेक्सिबिलिटी खूप जास्त वाढते, जेणेकरून आपला हँड खूप जास्त मुव्हिंगही होतो. सो पटापट स्ट्रोक्स ओढायचे. स्ट्रेट लाईन, हॉरिझॉन्टल लाईन, क्रॉस लाईन असे प्रॅक्टिसेस करत राहायचं, जेणेकरून एकदम परफेक्ट अशी आपली लाईन येईल किंवा कोणताही शेप ड्रॉ करायचा असेल तर तो एकदम परफेक्ट येऊन जाईल. सो ही प्रॅक्टिस खूप जास्त गरजेची आहे.